ऍक्च्युली आपण वॉटर टाकलं म्हणजे आपण काय करतो, हायड्रोलिसिस करतोय बाय युजिंग हायड्रोनियम. पण आता थोडं पुढे गेल्यावरती आपल्याला हायड्रोलिसिस मध्ये एक तर आपल्याला ऍसिड टाकायचं किंवा एक तर बेस टाकायचं. त्याला ते सांगितलं केव्हा जातं. सर त्याचं नाव हा इंटरमिजिएट आहे. नाही इंटरमिजिएट. हा वरती हेडिंग टाका आता, कोऑर्डिनेशन कंपाउंड्स. नवीन चॅप्टर. ठीक आहे. ते आपल्याला लक्ष्मी आपल्याला गप्पा मारायची, काहीच लिहायचं नाही आपल्याला. गप्पा मारायची. अरे आपण भरपूर वेळ आपल्याला सैराट मूवीची स्क्रिप्ट ऐकायची. इनऑर्गॅनिक. ऑर्गॅनिक झालं नाही. एक ऑर्गॅनिक, एक इनऑर्गॅनिक, एक फिजिकल. आधे इधर जाओ, आधे इधर जाओ, आधे मेरे. बरं हे आता बोलू. नोटबुक वगैरे सगळं बंद केलं तर चालेल. काय 10 मिनिटं गप्पा मारू. हा कोमल हे झालं का? अरे बॅग मध्ये 10 मिनिटं आपल्याला स्किप तर झाली की थोडं पण काहीतरी करून घेतात. हा रेणुका हा आपल्याला कोऑर्डिनेशन कंपाउंड्सला आपल्याला सुरुवात करायची. कोऑर्डिनेशन कंपाउंड्स सीईटी मध्ये नियर अबाउट 2 क्वेश्चन्स, नीटला 1 क्वेश्चन, जेडब्ल्यू ला 1 क्वेश्चन आणि बोर्डासाठी जवळजवळ 6 ते 7 मार्काचा क्वेश्चन. हे लक्षात. आणि यातल्या त्यात मेजर क्वेश्चन्स कुठे येतो तर आयसोमेरिझम वर. पुढे आपल्याला याच्यामध्ये आयसोमेरिझम बघायचं, त्या आयसोमेरिझम वरती क्वेश्चन्स. हे लक्षात. मग आता कोऑर्डिनेशन कंपाउंडचं आपण नाव चेंज काय केलेलं आहे, दॅट इज कॉल्ड एज सैराट कंपाउंड. लक्षात ठेवा. ठीक आहे. आता सैराट मध्ये आपल्याला काय काय दाखवले अगोदर ते बघून नंतर मग पुढे. ठीक आहे. सैराट मूवी मध्ये काय दाखवलंय, सगळ्यात अगोदर आपल्याला वर्षा दाखवलेला, बरोबर आहे. वर्षाचं घर दाखवलेलं आहे. कुठे दाखवलेलं आहे, गावाच्या बाहेर, बरोबर आहे. एकदम झोपडी दाखवले, म्हणजे पत्र्याचं शेड वगैरे दाखवलं आधी. आणि सेकंड कॅरेक्टर आपल्याला काय दाखवलेलं आहे, आरजी दाखवलंय की त्याचा मोठा बंगला वगैरे दाखवलाय, पार्किंग वगैरे दाखवलेलं आहे, वरती मस्त बाल्कनी वगैरे दाखवलंय. हे दिवा आणि त्या बाल्कनी मध्ये डान्स वगैरे पण दाखवले, बरोबर आहे. नंतर थोडस इंटरवलच्या अगोदर काय दाखवलं ते श्रेयस, इंटरवलच्या अगोदर काय दाखवलं आपल्याला की ते हैदराबादला पळून जातात, बरोबर आहे. बस स्टँड नाही रे, हैदराबादला पळून जातात. पळून जाताना पैशाची बॅग कोण घेतो आपल्याबरोबर, राईट. म्हणजे त्याच्यामध्ये पैसे पण घेते, जे काही ज्वेलरी वगैरे ते पण घेतो. हा वर्ष बिचारा कुठला पाळ, कारण त्याच्याकडे पैसे आहेत का. नंतर इंटरवलच्या अगोदर ते ट्रेन मध्ये जातात. एक जण श्रीमंत, एक जण गरीब आहे, पण स्टील दे आर गोइंग बाय द वन ट्रेन, बरोबर आहे. आणि हैदराबादला गेल्यानंतर त्यांना डोसा खायचा असतो, कारण तिथला फेमस कार्यक्रम. ठीक आहे. पैसे कोण देतं परत, बरोबर आहे. त्याच्याजवळ पैसे आहेत का, फक्त हा काय करतो, इनकमिंग करतो, आउटगोइंग आहे त्याच्याकडे नाही. आणि सगळ्यात शेवटी काय दाखवलं आपल्याला, सगळ्यात शेवटी ऍट द एंड नाही, बस एवढंच माहिती आहे.
हा नाही रे नाही रे थांबा मला सांगूया सगळ्यात शेवटी आपल्याला असं दाखवलंय की दे आर होल्डिंग देअर हँड्स विथ इच अदर बरोबर आहे इवन दो जे ते राईट जरी झालेले पण दे आर होल्डिंग देअर हँड्स विथ इच अदर बरोबर आहे का ओके मग आरची आणि वर्षा मधला जो काही बॉन्ड आहे दॅट बॉन्ड इज कॉल्ड ॲज द कोऑर्डिनेशन बॉन्ड and the compounds containing coordinate bond are called as the coordination compounds. आता डेफिनेशन कशी लक्षात ठेवता येईल आपल्याला की as for the Archie is concerned she is electron rich basis. As for the Persia is concerned he is electron deficient. Electron चा फ्लो कुठून कुठे from electron rich to electron deficient. इकडून इकडे आहे का नाही बरोबर आहे म्हणजे काय की the bond between electron rich spaces and electron deficient spaces that bond is called as a coordinate bond and as for the coordinate bond is concerned that coordinate bond is very strong की जे शेवटी आपल्याला they are holding their hands with each other. बरं मग आता आपल्याला एवढं लक्षात आलं की coordination compounds means they are containing the coordinate bond की ज्याच्यामध्ये एक इलेक्ट्रॉन रिच स्पेसेस असले पाहिजे आणि एक इलेक्ट्रॉन डेफिशियंट स्पेसेस एवढं लक्षात आलं ओके मग आता आपल्याला अजून एक लक्षात येतं की as for the periodic table is concerned it consists of 4 blocks S block P block D block आणि F block S block झालं सुरुवातीला S P D आणि F मग याच्यापैकी कोणते ब्लॉक एलिमेंट्स आपल्याला कोऑर्डिनेशन कंपाउंड्स फॉर्म करतात S ब्लॉक की P ब्लॉक की D ब्लॉक की F ब्लॉक D ब्लॉक कशामुळे निखिल कशामुळे why the D block elements have the tendency to form the coordination compounds देखो यार अरे वा मला पण नवीन लक्षात आलं आज की D block elements are acidic in nature वा हां इलेक्ट्रॉन रिच है अरे वाह हाँ अरे वाह मेटल फिन नॉन मेटल फिन अरे वाह सो नाइस असं काही सांगत नाही जाणार ते डायरेक्ट 420 वाढतो माझं त्या टप्प्याटप्प्याने वाढत जातं ठीक आहे एक लक्षात ठेवा सगळ्यात पहिलं रिझन की as for the D block elements are concerned they can show a multiple oxidation state मल्टिपल ऑक्सिडेशन स्टेट म्हणजे काय की ते +2 पासून तर +7 पर्यंत ऑक्सिडेशन स्टेट आहे म्हणजे पहिलं रिझन काय की दे शो अ मल्टिपल ऑक्सिडेशन नंतर आता डी ब्लॉक एलिमेंट्स आहेत मग त्याच्यामध्ये डी ब्लॉक एलिमेंट्स जे काही ऑर्बिटल्स आहेत ते कम्प्लीटली फील्ड असतात का नाही पण सेकंड रिझन काय की as for the d block elements are concerned they consist of a vacant d orbitals vacant d orbitals multiple oxidation state vacant orbital state असतील तर ते इलेक्ट्रॉन गेन करतील की डोनेट करतील गेन मग थर्ड रिझन काय की they have the tendency to gain the electrons and as for the d block elements are concerned they are having a smaller in size या चार रिझन मुळे काय होतं की डी ब्लॉक एलिमेंट्स आपल्याला काय फॉर्म करतात कोऑर्डिनेशन कंपाउंड्स फॉर्म पहिलं रिझन काय सांगितलं की दे शोइंग अ मल्टिपल ऑक्सिडेशन स्टेट सेकंड रिझन काय सांगितलं दे हॅविंग अ वॅकंट डी ऑर्बिटल्स तिसरं काय सांगितलं दे हॅव द टेंडन्सी टू गेन द इलेक्ट्रॉन्स आणि फोर्थ रिझन काय सांगितलं दे हॅविंग अ स्मॉलर इन साइज and due to this reason काय होतं की डी ब्लॉक एलिमेंट्स आपल्याला काय दाखवतात कोऑर्डिनेशन कंपाउंड फॉर्मेशन ची टेंडन्सी दाखवतात आता आपल्याला रिएक्शनचे डिफरंट टाइप्स माहिती आहेत ऍडिशन रिएक्शन सबस्टिट्यूशन रिएक्शन डिकम्पोजिशन रिएक्शन कॉम्बिनेशन रिएक्शन रिडक्शन रिएक्शन
ऑक्सिडेशन रिएक्शन, डबल डिस्प्लेसमेंट रिएक्शन, व्हेरी गुड. तर मग ऍडिशन रिएक्शन म्हणायची कुणाला, किंवा एखादी रिएक्शन की ज्याच्यामध्ये ऍडिशन होत रिएक्शन सांग, रिएक्शन. फॉर एक्झाम्पल क्लोरिनेशन, हायड्रॉलिसिस. अरे वा, सर आम्हाला जेवढं जेवढं माहिती तेवढं सांगून दे, तुम्हाला जे पाहिजे ते घेऊन टाका, असं काही अडचण नाही. बरं, ऍडिशन रिएक्शनची डेफिनेशन, मेन डेफिनेशन सांग की सर याला ऍडिशन रिएक्शन म्हणतो. एक सिंपल लक्षात ठेवा, डेफिनेशन लक्षात ठेवा, कारण मग नंतर आपल्याला त्याच्यावर एक एक लक्षात ठेवा. ऍडिशन रिएक्शन म्हणजे काय की ज्याच्यामध्ये नंबर ऑफ रिएक्टन्स रिएक्टेड विथ इच अदर टू फॉर्म अ सिंगल प्रॉडक्ट, म्हणजे ज्याच्यामध्ये बाय प्रॉडक्ट कधीही फॉर्म होत नाही, पण नंबर ऑफ रिएक्टन्स किती असते, म्हणजे 1 2 असतील, 3 असतील, 10 असतील, 25 असतील, वेगवेगळे. त्याच्यापैकी एक रिएक्शन आपल्याला घ्यायची आहे, कोणती नाही, फक्त लक्षात ठेवा ठीक आहे की KCl प्लस MgCl2 प्लस 6 टाइम्स ऑफ वॉटर मध्ये टोटल रिएक्टन्स किती झाले, व्यवस्थित बघा रे, आपल्या केमिस्ट्रीच्या अँगल म्हणतो बघा. याच्या पुढे काही नाही म्हणजे किती कन्सिडर करतो आपण 1, याच्या समोर काही नाही म्हणजे 1, इथे किती आहे, इथे 6 प्लस 1 प्लस 1, टोटल रिएक्टन्स किती झाले 1, आणि प्रॉडक्ट काय फॉर्म होतो आपल्याला KCl डॉट MgCl2 डॉट 6 टाइम्स ऑफ H2, म्हणजे यांच्यापासून आपल्याला काय होतं, एक सिंगल प्रॉडक्ट. म्हणून ही जी काही रिएक्शन आहे या रिएक्शनला आपण काय म्हणतो, ऍडिशन. मग ऍडिशन रिएक्शनची डेफिनेशन काय सांगितली की द रिएक्शन इन व्हिच नंबर ऑफ रिएक्टन्स रिएक्टेड विथ इच अदर टू फॉर्म अ सिंगल प्रॉडक्ट without any byproduct, then that reaction is called as a addition. एवढं लक्षात घ्या. आपलं हे चॅप्टर संपलं, हलवाल की नाही हलवलं. बुधवारी किंवा गुरुवारी पूर्ण चॅप्टर कोणी सांगेल का, बुधवारी किंवा गुरुवारी? बरं, मी सोमवारी एकदा लिहून दाखवतो, मग तसं लिहून दाखवतो चालेल का? एकदा सोमवारी 10 मिनिटात चॅप्टर कसं लिहायचं ते सांगतो.